नमस्कार मित्रांनो, मी अशोक पारके आपल्या सपोर्ट माय आर्ट चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण मराठीमध्ये आपल्या भाषेत आपण शिकणार आहोत चित्रकला आणि त्याचे मूल तत्वे, चित्रकलेचे मूल तत्वे कोणते आहे ते आपण शिकणार आहोत। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनल वरती नवीन असाल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वरती प्रेस करून ऑल वर क्लिक करा। ठीक आहे, आपण आपल्या विषयाकडे वळूया। तर चित्रकलेमध्ये जो कलेचा आत्मा जो असतो तो म्हणजे या 5 घटकांमध्ये आहे। या 5 घटक आपले जसं ज्याप्रमाणे मेंदू, लिव्हर आणि बरेच काही जे आहेत, रक्त वगैरे, अशा प्रकारे जे महत्त्वाचे घटक आहेत आपल्या शरीरात, त्याच पद्धतीतले कलेमध्ये पण महत्त्वाचे घटक आहेत। ते 5 आहेत। ते कोणते? पहिला रेषा, दुसरा आकार, तिसरा छायाभेद आणि चौथा पोत आणि पाचवा रंग। या अशा प्रकारचे 5 आपण सविस्तरपणेची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे। तुम्ही बघत राहा व्हिडिओ। ते अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ पाहण्या अगोदर मी एक छोटीशी थोडक्यात तुम्हाला गोष्ट सांगतोय, ती तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतं आणि अतिशय मार्मिक असं गोष्ट आहे। ही गोष्ट जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकली नाही तर हा व्हिडिओ पुढचा तुम्हाला कळणार नाही, म्हणून मी थोडक्यात तुम्हाला गोष्ट सांगतोय। नक्की बघा, लक्ष देऊन। एक छोटंसं कुटुंब असतं। छोटंसं कुटुंब एका गावात, एका खेड्या गावात छोटंसं कुटुंब असतं। आता कुटुंब छोटंसं म्हणजे दोघांचंच असतं, नवरा आणि बायको, एवढंच छोटं कुटुंब। ठीक आहे, तर ते एका गावामध्ये असं लांब असं खेड्यात राहत असतं, गावापासून लांब असं रानात राहत असतं। तिची झोपडी वगैरे असते मस्तपैकी। या अशा पद्धतीने ते कुटुंब सुखात नांदत असतं, बरोबर आहे की नाही? पण मग त्या कुटुंबात जो व्यक्ती असतो, कोण? तिचा नवरा, त्या बाईचा। तो नवरा, त्याला आहे ना बाहेरचं नॉलेज असतं, म्हणजे त्याला काय असतं, तांत्रिक माणूस राहतो तो। कसा तांत्रिक असतो तो? का तो त्याच्यात एवढी शक्ती असते, दैवी शक्ती, का तो जर एकदा नमन करायला जर बसला, असं ओम नमन करत जर बसला, तर तो त्याच्यात एवढी ताकद असते, त्याने एवढी ताकद निर्माण करून ठेवला असते, त्याला दैवी शक्ती प्राप्त झालेली असते, का तो स्वतःचा आत्मा तो बाहेर काढू शकतो आणि आपलं फक्त शरीर जागेवर राहू शकतं। अशा पद्धतीने तो करतो। आणि जे आत्मा असतो तो पूर्णपणे जग फिरत असतो। जग म्हणजे त्याला जर वाटलं तर आपल्याला इकडे फिरायचं, तिकडे फिरायचं, जे आपण करू शकत नाही तो त्याचा आत्मा सगळीकडे फिरून यायचा। अशा पद्धतीने त्याच्यामध्ये एक ताकद असते, जो आत्मा असतो त्याच्यात तेवढी ताकद असते त्या माणसामध्ये। ठीक आहे, तर आहे ना त्या बाईला खूप खूप उत्सुकता राहते का माझा नवरा मला असं काहीतरी शिकवेल, मला पण असं ओम शांती करून असं त्याच्यातला जो आत्मा असतो तो बाहेर काढून मला पण जग फिरायला भेटल यांच्यासारखं। मग ती एक दिवस नवऱ्याला हट्टास करते। काय करते? तुम्ही प्रत्येक वेळेस आहे ना फिरायला जाता, मी इथंच असते घरात, मी काम करून थकते, माझ्याकडे लक्ष नाही देते, तुम्ही तुमच्याच याच्यात कामात मग्न असत्या, माझा विचार करते नाही, असं म्हणून बाई प्रत्येक वेळेस हट्ट करत असते। पण नवरा प्रत्येक वेळेस थोडं देतो, मी सांगतो, समजून सांगतो, नंतर सांगतो, असं करून तो टाळायचा प्रयत्न करतो। पण एक दिवस ती राहतच नाही, ती डायरेक्टच बोलते स्पष्टपणे, नाही आज मला शिकायचंच। तर मग नवरा पलंगावरती मस्तपैकी तिला म्हणतो बस माझ्याजवळ, आणि शिकवायला सुरुवात करतो। कशी पद्धत आहे, ते डोळे झाकायचे, आपले हात बोट कशी ठेवायचे, काय तो मंत्र तिला देत असतो। आणि मंत्र शिकवत असताना, मंत्र अर्धवट देतो आणि शिकवत असताना त्याला फोन येतो। त्यावेळेस त्याला फोन येतो आणि फोन आल्यानंतर तो बाहेर कोणत्या तरी गावाला जायचं राहतं, त्या गावी तो अर्जंटमध्ये निघायचं असतं, म्हणून तो आवरायला सांगतो तिला, स्टॉप करतो तिथल्या तिथं आणि बायकोला म्हणतो मला लवकर आवरून दे, मला अशा अशा ठिकाणी काम आहे, मला लवकर जायचंय, मला यायला 2-3 दिवस लागल, त्याच्यामुळे ना तू तुझी काळजी घे आणि मी जो तुला मंत्र सांगितलाय ना तो करून बघू नको, कारण तू जर प्रयत्न जर करून जर बघितला तर तू फसशील, कारण तुला जो मंत्र दिलेला आहे तो अर्धवट दिलेला आहे। त्याच्यामुळे तू जर आता लगेच प्रयत्न जर करून जर पाहिला
तर फसतील. त्याच्यामुळे ना मी आल्यावरतीच आपण संगतीचा आपण यो मंत्राचा प्रयोग मी तुला पूर्ण शिकवून तेव्हाच करू. चालेल म्हणे. ठीक आहे चालेल म्हणे. ती मस्तपैकी डब्बा वगैरे बनवते त्याला आणि नवऱ्याला वाटा लावते. नवरा जातो मस्तपैकी, बिचारा जातो निघून कामाला, काहीतरी बाहेर काम असतं. तो दुसऱ्या गावात गेलेला राहतो, कुठं गेलेला राहतो XYZ तिलाही माहीत नसतं पूर्णपणे परफेक्ट, पण याला कामानिमित्त बाहेर जावं लागतं म्हणून जातो. तर हिला ते राहत नाही. नवरा गेल्या गेल्या ती मस्तपैकी दरवाजा लावती आणि थोडा विचार करते, पण म्हणते जाऊ दे मला त्याच्याशी काय, हे उस्तवर मी खूप फिरलं म्हणे जग, असं तू गृहीत धरती म्हणून. आणि ती पलंगावरती लगेच दरवाजा लावून घेते मस्तपैकी आणि पलंगावरती ध्यानस्य बसती. ध्यानस्य बसल्यानंतर त्यांनी जे मंत्र शिकवला तो ती ध्यानात असल्यामुळे ती तो मंत्र उच्चारते आणि ते मंत्राचा असर पडतो का तिचा आत्मा तिचं शरीर सोडून बाहेर फिरतं, म्हणजे शरीराच्या बाहेर पडतं. आणि पडल्यानंतर तिचा हावरट सारखा आत्मा असल्यामुळे तो अमेरिका झालं, बाहेरच्या देशात जिथं जिथं तिची आवड असायची त्या ठिकाणी ते स्पॉट बघायला ती फिरत असते. रात्रीची सकाळ होती, सकाळची परत दुपार होती, परत संध्याकाळ होती, तिचा आत्मा फिरतच असतो. भले 2 दिवस ती कंटिन्यू फिरत असते. तिसऱ्या दिवशी तिला वाटतं आता बाद झालं, आता आपण आपल्या घराकडे जाऊया, आपल्या शहरात जाऊया, नाही का. म्हणून ती परत आपल्या घरात येतोय, आत्मा परत तिच्या घरात येतो. पण विषय असा होतो का आत्मा तिच्या शरीरात पूर्णपणे जात नाही, शेजारीच भटकत असतो. त्या बाईचा आत्मा म्हणजे तिचं शरीर ऍक्सेप्ट करत नाही, तो शेजारीच भटकत असतो. त्याला त्याच्यात जायचा मंत्रच माहित नसतो, कारण त्याने जे सांगितले असतो का तू मला वस्तूवर प्रयत्न करू नको, नाही तर फसशील. आणि जे व्हायचं नाही तेच झालं आणि ती फसली. त्यामुळे तुम्ही पण आहे ना लक्ष देऊन ऐका. माझा हे ना कमीत कमी 30 व्हिडिओ मी आता बेसिक पासून पूर्णपणे परफेक्ट होण्यापर्यंत तुम्हाला 30 दिवसामध्ये माहिती सांगणार आहे. तुम्ही जर कंटिन्यू जर बघितले, चॅनल सबस्क्राईब जर नसेल करेल तर सबस्क्राईब करा आणि अर्धवट सोडला तर तुम्ही पण भरकटून जाल. त्याच्यामुळे एकच गोष्ट मी वारंवार सांगतो, जे तुम्ही बघताय ना ते पूर्णपणे बघायचं शिका आणि शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप न करता बघा. तुम्हाला खरोखर नॉलेज भेटल. कुठेही क्लास लावण्याची गरज नाही पडणार, हे मी आश्वासन देतो आणि मी शिकवतोय. 0 पासून तर एंड पर्यंत तुम्हाला बेसिक पासून, ज्यांना काही येत नाही त्यांच्यापासून तर पूर्णपणे प्रोफेशनल व्यावसायिक शिक्षणापर्यंत, व्यावसायिक चित्रकारपर्यंत मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, मार्गदर्शन करणार आहे. आणि ड्रॉइंग कसं करायला पाहिजे त्या लेवलने हे मी शून्यातून पुढे शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे पुढे लक्ष द्या. पुढे अजून गोष्ट बाकी आहे मित्रांनो. ठीक आहे, मी तर भरकटतच बसलो. त्यामुळे तुम्ही बेल आयकॉनवरती क्लिक करून सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. ठीक आहे. आणि ते झाल्यानंतर ते 5वा दिवस उगवला, तिचा नवरा काय आलेला नव्हता. ती खूप रडत होती, तिचा आत्मा खूप रडत होती. आतमध्ये तिच्या शरीरात जाण्यासाठी धडपड करत असतो, पण तिला ते शक्य होत नाही. 5 दिवस झाले. एक मुलगा शेजारचा येतो नाही का, असा तो कडी वाजवतो, आतमधून काय आवाज येत नाही, म्हणून ते लोकांना माहित होतं. हा त्याला सांगतो, तो त्याला सांगतो. असं गावात भूमिका उठते का या बाईचा नवरा शहरी गेलाय कामानिमित्त आणि ही बाई काय करते, एवढे 5 दिवस झाले दरवाजा उघडलेला नाही, झाडलेला नाही, अंगण तसंच आहे, मग कुठं गेले. म्हणून गावातले लोक म्हणजे जिथं राहते तिथं पळत येतात, म्हणजे जमा होतात. आणि जमा झाल्यानंतर आरडाओरडा सुरू होतो तिला उठवण्यासाठी, पण ती काही आवाजच देत नाही. ठीक आहे, मग त्याच्यामुळे गावकरी ठरवतात की दरवाजा आपण तोडून टाकू म्हणजे काय करते ते लक्षात येईल. म्हणून ते दरवाजा तोडतात. तोडल्यानंतर पुढे ती बाई दिसती, मस्तपैकी ध्यानस्य बसेल, सुकेल चेहरा तिचा वाला हाय, त्या पद्धतीतच ती होती. आणि तिचा आत्मा पूर्णपणे भरकटत असतो आणि तो आत्मा केविलवाना चेहरा करून नाही असं आकंताने ओरडत असतो, पण यांना आवाज येत नसतो, कारण तो आत्मा असतो.
ठीक आहे. आणि आत्मा जेव्हा आवाज देतो त्यावेळेस तो शरीरात जर असला तरच त्याच्या प्रतिक्रिया घडतात, म्हणून तो बाहेर असल्यामुळं काही लोकांना आवाज जात नाही. आणि लोकांना वाटलं हे काय तिच्या नवऱ्यावानीच करून बसली, आणि तिच्या तोंडाला हात लावून ते श्वास आहे का नाही ते चेक करून, तिची नस चेक करून लोक ठरवतात की ही बाई गेली. आणि त्या दोघांना कुणी नसतं, ते दोघंच एकमेकांसाठी असतात. त्याच्यामुळे लोक त्या नवऱ्याला संपर्क करायचा प्रयत्न करतात मोबाईलवरती, पण ते काही संपर्क होत नाही. बाईचा तर शरीराचा वास दुर्गंधी यायला सुरुवात होते. मग पोलीस पाटलाच्या पोलिसांच्या मदतीने तिला मस्तपैकी काय लिहून घेतात लोकांकडून, नाही असं पंचनामा करून घेत्या आणि तिची अंत्यविधीची तयारी करतात. विधीची तयारी केल्यानंतर, विधी करून आल्यानंतर लोक तिथं दारापुढं बसलेले असतात आणि तो बाबा येतो, कशाची गर्दी असं बघायला म्हणून पुढं सरसवतो. त्यावेळेस कुणीतरी एक जण म्हणतं का तुझी बायको वारली, अशी बसलेली होती आणि अशीच गेली. तेव्हा त्याच्या लक्षात येतं मी जो मंत्र सांगितला तो अर्धवट सांगितला. तो खूप वेदनेने दुःखदायक चेहऱ्याने तो ढसढसा रडत होता. या गोष्टीतून तुम्ही काय तात्पर्य घ्याल, तर जी काही गोष्ट आहे ती पूर्णपणे तुम्हाला माहीत असल्याशिवाय करू नये. उदाहरणार्थ लाईटीचं काय, लाईट बोर्ड असेल किंवा कोणती गोष्ट, बऱ्याच काही गोष्टी अशा असतात ते अर्धवट असतात. ते पूर्णपणे जर माहीत नसेल तर ते अर्धवट पण करू नये, नाही तर आपण असे खतरो के खिलाडी बन जाओगे. ठीक आहे. त्याच्यामुळे हा विषय पण असाच आहे. चित्रकला तुम्ही पहिल्यापासून बघा, व्हिडिओ बघा आणि त्या पद्धतीने आपण तयारी करा. मी जे सांगतोय तुम्हाला ते तुम्ही चांगल्या प्रकारे जर ड्रॉइंग जर प्रॅक्टिस जर करून जर बघितली चांगल्यापैकी जमेल, हे मला 100% माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीप्रमाणे वागू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, पुढे पण बघत राहा. आणि आता खरी गोष्टीचे जे आपण जे सांगणार आहोत, जे कलेचे मूलतत्वे त्या विषयाकडे वळूया. ठीक आहे.